हॅलो फ्रेंड्स, माहितीची दुनिया या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण लासूरचे आनंदेश्वर मंदिर याविषयी माहिती करून घेऊयात। वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले लासूरचे आनंदेश्वर मंदिर अमरावती जिल्ह्याचे सांस्कृतिक वैभव आहे। दर्यापूर तालुका मुख्यालयापासून अकोला मार्गावर 12 किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीच्या काठावर लासूर नावाचे एक छोटेसे गाव आहे। गावाच्या दक्षिण दिशेला हेमाडपंथी प्राचीन कलेचा अप्रतिम नमुना असलेले शिवमंदिर आहे। मंदिराच्या गाभाऱ्यात जागृत शिवलिंगाची स्थापना केली आहे। 12व्या शतकात बांधलेले हे शिवमंदिर आनंदेश्वर मंदिर या नावाने ओळखले जाते। वरून स्वस्तिक आकार असणाऱ्या या मंदिराला कळस नाही। हे मंदिर अष्टकोनी असून समोरच्या भागाकडून एखाद्या भल्या मोठ्या रथातला हत्ती जुंपल्यासारखे दिसते। या मंदिराचा दर्शनी भाग उत्तरेकडे असून दारे व खिडक्या पूर्व पश्चिम व उत्तर दिशेला आहेत। संपूर्ण मंदिराचे बांधकाम एकावर एक दगडी शिळा रचून नंतर त्यावर कोरीव काम केले आहे। मंदिराच्या आतील भागात 12 खुले व भिंतींमधील 6 असे एकूण 18 खांब आहेत। प्रत्येक खांबावर कोरीव शिल्पकाम आहे, त्यामुळे खांबांची सुंदरता वाढली। मंदिराच्या आतील व बाहेरील भिंतीवर भूमितीय आकृत्या, लता, वेली, फळे, फुले यांची कोरीव कलाकुसर आहे। मंदिराच्या बाहेरील भिंतीवर अनेक कोनाडे असून त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, राधाकृष्ण, गोवर्धन यांच्या कोरीव मूर्त्या आहेत। संपूर्ण मंदिराला असंख्य कोन आहेत। कोणार्कच्या सूर्य मंदिरासारखेच हे मंदिर आहे। कोणार्क मंदिराच्या कलाकुसरीसारखेच साम्य या मंदिरात आहे। लासूरचे हे मंदिर अतिशय देखणे आणि उत्तरायण काळात दुपारी 12ला सूर्य माथ्यावर असताना इथे पडणारा प्रकाश व सावल्या पाहताना गणित आणि खगोलाचे मिश्रण स्तंभित करणारे आहे। हे मंदिर ज्या शिळांमध्ये बांधले आहे त्या शिळा या ठिकाणापासून 200 किलोमीटरच्या आसपास मिळणे अशक्य आहे। या मंदिरावरील नक्षीकाम, कलाकौशल्य, सभागृहाचे घुमटाकार उघडे छत हे सर्व अद्वितीय व अप्रतिम अशा कलाकुसरीचा एक नमुना आहे। भिंतींवरील नक्षीकामात हत्ती, घोडे, लढवय्ये, डोंबारी, गवई, नर्तक, भक्तगण, माकड, हनुमान, गणपती, भगवान श्रीकृष्ण असे कितीतरी चित्र आहेत। लासूरचे आनंदेश्वर मंदिर हे जिल्ह्याच्या सांस्कृतिक वैभवाचे प्रतीक आहे। जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा।